कुडाळ तालुक्यातील बाव्या ग्रामीण गावातील एका शेतकरी कुटुंबात जन्म झालेले, मात्र जिद्द आणि कठोर मेहनत, प्रामाणिकपणा या गुणांच्या जोरावर शाखा अभियंता ते प्रभारी कार्यकारी अभियंता पदापर्यंत यशस्वी वाटचाल करणारे प्रकाश माळगावकर हे 31 जुलै 2023 ला 38 वर्ष सेवा करून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. एक उत्कृष्ट अभियंता, उत्कृष्ट प्रशासक, उत्कृष्ट संघटक आणि दिलदार मित्र म्हणून त्यांची आठवण संस्मरणीय राहील. याचबरोबर एक चांगला विभाग प्रमुख कसा असावा यासाठी माळगावकर यांचं कार्य अन्य अधिकाऱ्यांना नेहमीच मार्गदर्शक राहील. खूप छान साथ दिली. त्यांच्याविषयी बोलण्यासारखं खूप आहे, पण बोलायला लागलं की कंठ एकदम भरून येतो. आम्ही काही बोलत नाही, आमच्या मनात सगळं आहे. छान, त्यांच्यामुळे खूप सुखी झालो आम्ही सगळीच. ज्या दिवशी ऑफिसमध्ये जॉईन झाले त्या आजपर्यंत ते वरिष्ठ म्हणून कधीच वागले नाही. ते साहेब आहेत अशी कधीच वागणूक दिली नाही. नेहमी मित्रासारखेच वागले. साहेबांसोबत काम करताना कधी कामाचा ताण जाणवला नाही. मग तो कोणाचा माहिती अधिकार असू दे, नाही तर उपोषण, कोर्ट केस किंवा टेंडर प्रोसेस. त्यामुळे साहेबांची अनेक वर्ष कशी गेली हे समजलंच नाही. त्यांच्यासोबत काम करून अनेकांनी चांगले अनुभव घेतले. त्यांचंच आहे ॲक्च्युली, म्हणजे दोघांचं, आईवडिलांचं दोघांचंही वाटत आहे. कारण त्यांनीच आम्हाला सगळं शिकवलं वगैरे. इवन फील्ड सिलेक्ट करतात पण त्यांनीच गायडन्स केलेलं, आणि त्याच्याचमुळे आता मी आर्किटेक्ट झालो वगैरे. त्यांच्याचमुळे सगळं शक्य झालेलं आहे. इवन कॉलेज सिलेक्ट करतात वगैरे त्यांनी माहिती काढून स्वतः कॉलेजसाठी हे केलेलं, मदत केलेली. जेव्हा जेव्हा लागायचं तेव्हा प्रत्येक वेळ मिळायचं मला. आणि नाहीतर माझे ऑफिस, त्यांच्या ऑफिसमधले पण सगळे ओळखीचे असल्यामुळे मी ऑफिसमध्ये पण जाऊन खूप वेळा त्यांच्याशी बोलायचो. प्रत्येक अंदाज आला जसे सगळेच पण त्यांचे चांगले घेण्यासारखे आहे. चांगले आराम करा जास्त. जे 38 वर्ष 58 वर्ष केलं नाही ते जमलं तर करा. आणि अगदीच काय नाही तर माझ्याबरोबर मदत करा. 2011 मध्ये शासनानं MRRDA विभाग सुरू केला तेव्हा नव्यानं भरती केलेले अनेक कर्मचारी सर्वच नवखे होते. मात्र साहेबांनी आपलं कौशल्य दाखवत विकास कामांचा वेग कमी होऊ दिला नाही. या प्रसंगी त्यांनी बऱ्याचदा लोकप्रतिनिधी यांचाही रोष पत्करला. मात्र जनहिताचं काम त्यांनी प्राधान्यानं पूर्ण केलं. या विभागाचं ऑफिस कुडाळ तालुक्याला असलं तरी दर बुधवारी कुडाळचा बाजार असतो. त्या दिवशी गावातून बरेच लोक बाजारासाठी कुडाळ येतात. त्यानिमित्तानं ऑफिसात आले की लोकांचा पहिला प्रश्न असायचा, आमचे माळगावकर भाऊ खय असं. काही बारीक सारीक तक्रार असेल तर हक्कानं सांगायचे. साहेब पण तितक्याच आदरानं लगेच मक्तेदाराला सांगून त्यांचा प्रश्न निकाली लावायचे. गावातील लोक केबिनमधून बाहेर आले की एकच चर्चा करायचे. यावरून गावातील रस्ता बनवताना साहेबांशी जोडलेले त्यांचे संबंध आणि साहेबांवर असलेला विश्वास किती आहे याची कल्पना येते. त्यांनी जे आम्हाला मदत केली त्यांच्या जीवावरच आम्ही सगळे आज आहोत इथे. आमचं आयुष्य जे घडलं ते त्यांच्यामुळे. ते नसतं तर आम्ही आज इथपर्यंत आलोही नसतो. एवढी त्यांनी आम्हाला मदत केली आहे. आणि घरातल्यासारखं, म्हणजे त्यांचं फॅमिली आहे सगळी, म्हणजे आपलं घरातल्यासारखं, म्हणजे मुलाप्रमाणे असं त्यांनी आमचा सांभाळ केलेला आहे आजपर्यंत. 10-12 वर्ष मला झाले त्यांच्या. स्वभाव म्हणजे तर काय सांगतो, आई वडील म्हणण्यापेक्षा ते वेगळाच स्वभाव आहे. तर सांगू शकत नाही. हसत खेळत, म्हणजे वेगळा, म्हणजे बोलू शकत नाही एवढा त्यांचा स्वभाव, म्हणजे चांगलाच स्वभाव आहे. आजपर्यंतच्या कारकिर्दीत खरं तर साहेब कधीच टेन्शनमध्ये दिसले नाही. जेव्हा जेव्हा साहेबांच्या केबिनमध्ये कोणी कर्मचारी जायचे तेव्हा तेव्हा ते कायमच हसूनच बोलायचे. कधीच ते कंटाळलेले दिसले नाही. नेहमी चेहरा फ्रेश असायचा. गावातील ग्रामस्थ अगर स्थानिक लोकप्रतिनिधींनी तक्रार घेऊन येऊ देत, केबिनच्या आतमध्ये जाताना ते चिडून जायचे, पण केबिनमधून बाहेर आल्यानंतर हसत हसत बाहेर पडायचे. लेखाधिकारी मांजरेकर रावसाहेबांना कायम सांगायचे, साहेब अशी काय जादू करतात की लोक हसत हसत बाहेर येतात. ते पण चेष्टेत सांगायचे, साहेबांकडे काहीतरी जादू असणार. खरं तर साहेबांकडे जादू होती, ती विश्वासाची, आणि त्यावरच लोकांचा विश्वास असायचा. आठवणी तर खूपच आहेत, म्हणजे न सांगता येईल एवढं. पण जेव्हा जेव्हा पण आम्हाला वेळ हवा होता त्यांचा तेव्हा तेव्हा त्यांनी दिला आहे. आणि म्हणजे कुटुंबाचं जे वातावरण असतं ना, कौटुंबिक वातावरण, ते कसं म्हणजे आमच्याकडे एकदम फ्रेंडली वातावरण आमच्या घरात आहे. त्याच्यामुळे खूप छान वाटतं इथे असं.
निवृत्त होत आहेत तर मला खूप आनंद आहे ॲक्च्युली. म्हणजे आता त्यांचा पूर्ण वेळ हा आमचा आहे असं. आणि त्यांची जी रोजची जागरणं किंवा अवेळी खाणं वगैरे ते आता बऱ्यापैकी कमी होईल अशी आशा आहे. लग्नाच्या आधीच नाही चिडले, पण आताची ते जेव्हा ते माझ्या मुलीची खूप लाड करतात आणि आई म्हणून मी तिचे लाड कमी करायचा प्रयत्न करते. सो बेसिकली जो फंडा आई आणि बाबामध्ये जो भांडणाचा होता तो आमच्या दोघांमध्ये कधीतरी होतो. त्यांचा स्वभाव म्हणजे खूप सगळ्यांना प्रोटेक्ट करणं असं अशा टाईपचं आहे. म्हणजे ते माझ्या मुलीला पण खूप जपतात असं, म्हणजे ओव्हर प्रोटेक्ट करतात वगैरे. म्हणजे त्यांचे सगळेच गुण छान आहेत. म्हणजे ते एक म्हणजे आमच्यासाठी हे आहेत, म्हणजे मॉडेल म्हणतात ना, रोल मॉडेल काइंड ऑफ दॅट पर्सन. आता त्यांच्या ह्या स्टेजला त्यांनी आमच्यासाठी जेवढं केलं आहे तेवढं आम्ही थोडं तरी त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करूच. आता शुभेच्छा तर आहेतच माझ्या त्यांच्या पाठीशी. आता मुलगी म्हणून माझं कर्तव्य आहे की त्यांनी म्हणजे त्यांना जेवढं रिलॅक्स लाईफ जगता येईल तेवढं करावं. आता ह्या मधल्या काळामध्ये त्यांनी जेवढं पण म्हणजे आमच्यासाठी त्यांनी आम्हाला खूप ठिकाणी फिरवलं. म्हणजे आम्ही विचार पण नाही करू शकत अशा ठिकाणी त्यांनी आम्हाला फिरवलं आहे. आणि फक्त आम्हालाच असं नाही, म्हणजे मला तर आठवतच नाही की फक्त आमची 4 किंवा 6 जणांची फॅमिली कुठेतरी गेलो. आम्ही जाताना नेहमी अशी मोठी ट्रॅव्हलर वगैरे करूनच गेलो. म्हणजे सगळे काका मामा आत्ते वगैरे असं सगळं. मग आता त्यांचं ते स्वप्न कंटिन्यू राहावं आणि त्यांना आम्ही फिरवावं अशी माझी इच्छा आहे. साहेबांचं संगणक कौशल्यही उत्तम होतं. एखादं काम हाती घेतलं की ते पूर्ण केल्याशिवाय त्यांना चैनच पडत नसे. आयुष्यभर प्रामाणिकपणे काम केलेल्या अशा निस्सीम कर्मयोग्यास पुढील चांगल्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.